नमस्ते. मी सौक्रांती पाटील मनापासून तुम्हा सर्वांना नमस्कार करते आणि माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत करते. यावर्षी पाऊस हा अगदी वेळेवर सुरू झालेला आहे आणि त्याची सुरुवात ही खूप सुंदर अशी झालेली आहे. सर्वच ठिकाणी मनासारखा पाऊस पडलेला आहे आणि सगळीकडंच त्यामुळं कसं आनंदी वातावरण झालेलं आहे. सुखावणारं, शहारणारं असं हे वातावरण आणि या पावसामुळंच ही सृष्टीसुद्धा कशी ताजीतवानी, हिरवीगार आपल्याला वाटत आहे. या डोंगरावर येणारे हे ढग अलगद उतरतात आणि हे उतरलेले पांढरे शुभ्र ढग पाहताना जणू आपल्याला स्वर्गसुखाचा आनंद देऊन ते जात असतात. आणि या कोसळणाऱ्या सरी सुद्धा आपल्यासाठी खूप काही घेऊन येतात. खरं तर या सरी नुसत्या एकट्याच बरसत नाहीत, तर त्याबरोबर बरसत असतात त्या आपल्या अनंत आठवणी आणि या आठवणी आपल्या प्रियकराच्या असतात अर्थातच. आणि म्हणूनच हा पाऊस आपल्या सर्वांच्या आवडीचा असाच असतो. आणि हा पाऊस पडायला सुरुवात झाली की मग आपल्याला आठवण येते ती त्याची किंवा तिची. तर असा हा पाऊस म्हटलं की आम्हालाही सुचते ती म्हणजे कविता. तर अर्थातच आज मी या पावसावर एक छोटीशी पण सुंदर कविता घेऊन तुमच्या समोर पुन्हा हजर झालेली आहे. आणि हा रिमझिम बरसणारा पाऊस पाहिला की मग मला आठवली ती कविता म्हणजे पाऊस, तू आणि कविता. माझ्या कवितेचं नाव आहे पाऊस, तू आणि कविता. ही माझी स्वरचित कविता जरूर ऐका आणि ही कविता नक्कीच तुम्हालाही आवडेल अशी आशा करते. पाऊस, तू आणि कविता, किती वाटतं नातं हे जवळचं. पाऊस, तू आणि कविता, किती वाटतं नातं हे जवळचं. अवेळीच असतं अवचित भेटणं. पाऊस, तू आणि कविता, किती वाटतं नातं हे जवळचं. अवेळीच असतं अवचित भेटणं. शहारणारं, सुखावणारं व कोसळणारं. शहारणारं, सुखावणारं व कोसळणारं. धो धो कोसळून रिक्त होऊन जाणारं. ओल्या चिंबसरीत नव्यानं बहरणारं. कधी पाऊस पाहताच तू आठवतोस. कधी पाऊस पाहताच तू आठवतोस, तर कधी आठवांच्या पावसात चिंब भिजवतोस. कधी पाऊस पाहताच तू आठवतोस, तर कधी आठवांच्या पावसात भिजवतोस. तू सोबत असताना, तू सोबत असताना पावसावर सुचते कविता. तू सोबत असताना पावसावर सुचते कविता. पण पण तू सोबत नसताना शब्दही बदलतात कूस. पण तू सोबत नसताना शब्दही बदलतात कूस. तुझ्यासाठीच पुन्हा एकदा पडतो मग कवितेंचा पाऊस. तुझ्यासाठीच पुन्हा एकदा पडतो मग कवितेंचा पाऊस. तर अशी ही माझी कविता तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. धन्यवाद.